गोंदिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखडे यांच्या हस्ते पार पडलं यावेळी राज्यपाल रमेश सिंह बैस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार तसंच आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ आणि पालकमंत्री बाबा आत्राम उपस्थित होते या कार्यक्रमाला खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यासह गोंदिया जिल्ह्यातील विविध राजकीय नेते तसंच अधिकारी उपस्थित होते दोन हजार सोळामध्ये गोंदियात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये त्यास प्रशासकीय मान्यता मिळाली सुरुवातीला शंभर विद्यार्थी क्षमतेच्या महाविद्यालयाची क्षमता वाढून एकशे पन्नास करण्यात आहे सोबतच रुग्णालयाची क्षमता सहाशे पन्नास खाटांची करून नव्यानं मान्यता देण्यात आली त्यानंतर प्रत्यक्ष शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचा कारभार सुरू झाला मात्र महाविद्यालयाची इमारत उभी झाली नाही निधी असताना अडून असलेल्या इमारत मुहूर्त अखेर सापडला असून आज या इमारतीचा भूमिपूजन सोहळा पार पडला तर इमारती या इमारतीचं बांधकाम लवकरच सुरू होणार असून यामुळे नागरिकांना आरोग्य सुविधा मिळतील इथं गोंदिया जिल्ह्यासह छत्तीसगड आणि मध्य प्रदेशातील नागरिकांना देखील आरोग्य सुविधांचा लाभ मिळेल आदरणीय उपराष्ट्रपती जगदीप धनकरजी हमारे राज्यपाल रमेश बैस साहब हमारे लोकप्रिय लाडले मुख्यमंत्री माननीय एकनाथ जी शिंदे साहब हमारे मेडिकल एजुकेशन के मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ जी हमारे पालक मंत्री माननीय डॉक्टर धर्माराव बाबा अतराम जी हमारे सांसद सुनील मेढे जी सभी आये हुए हमारे आमदार गोंदिया जिले के और सभी हमारे आए हुए अतिथि भाइयों बहनों युवा साथियों मैं सबसे पहले महाराष्ट्र शासन का बहुत बहुत धन्यवाद व्यक्त करना चाहता हूं एक जी शिंदे साहब का और उनके सभी साथियों का इधर एनएमसी नॉर्म्स के अनुसार चिकित्सा महाविद्यालय गोंदालय गोंदिया में चौबीस विविध विभागों का कुल चौपन इनकोत्तर सीटों की मंजूरी दी गई है उसकी शिक्षा हमारी सरकार ने प्रारंभ कर दिया है हमारे सरकार का अभी डब्ल्यू एच ओ के नाम से एक हजार लोक संख्या के लिए एक डॉक्टर चाहिए लेकिन अभी ये रेशो जोरो पॉइंट एटी है परसेंट है इसलिए इस काम में ज़्यादा ध्यान देने की जरूरत है सिंधिया सरकार इस काम को अच्छे तरीके से हमें हाथ में लिया है मुझे लगता कई दिनों में ये भी हमारा हम ये रेशो बढ़ाएंगे